बघा, मी असा चमचमीत झणझणीत असा कोल्हापुरी मसाला चिकन शेवगा बनवला आहे. इकडं थोडं चिकन घेतले, त्याच्यामध्ये मी ते दही ॲड केलं आहे. त्याच्यानंतर थोडं मी मीठ घेते, मीठ पण मी त्याच्यामध्ये ॲड केले. मग धने जिरा पावडर, हळद घेते, हळद मी त्याच्यामध्ये टाकले. थोडं लाल तिखट टाकले. लाल तिखट घेऊन चांगलं एकत्र करते. एकत्र करून एक 10 मिनटं या 15-20 मिनटं पण ठेवू शकता आपण. ते मी चांगले एकत्र करून 15-20 मिनटं ठेवून देते. त्याच्यानंतर गरम तेल केले, 2 पळी तेल टाकून त्याच्यात तेजपत्ता, दालचिनी आणि थोडं लवंग, जिरा हातावर चोळून टाकले. 2 कांदे बारीक कापलेले कांदे टाकलेत. कांदा लालसर तोपर्यंत चांगला परतून घेतला. त्याच्यानंतर वाटण टाकले. वाटणाचा व्हिडिओ माझ्याकडून राहून गेला करायचा. वाटणामध्ये खोबरं, अद्रक, कोथिंबीर, लसूण बारीक व मिक्सरला वाटून घेतले. त्यानंतर कोल्हापुरी मसाला घेतला आहे. हा कोल्हापुरी घरगुती मसाला आहे, मम्मीने मला गावावरून पाठवला आहे. तर मी आपल्या चवीनुसार कोल्हापुरी मसाला टाकून चांगला हलवून घेते. त्याच्यानंतर मी हे बारीक कापलेले 2 टमाटर घेतले. ते टमाटर मी त्याच्यामध्ये ॲड करते. टमाटर टाकून झाल्यावर चांगला परत मी एकत्र करते. थोडंसं गरम पाणी टाकते आणि टमाटर चांगलं भाजून घेते. टमाटर आणि चटणी एकत्र चांगलं भाजून घेते. थोडं मॅश करते टमाटरला. परत थोडंसं पाणी टाकते खाली लागायला नको म्हणून आणि चांगलं परतून घेते. बघा ते किती छान तेल सुटलं आहे. त्यानंतर 2 मिनटं झाकण ठेवते. हा मस्त मसाला भाजला आहे. टमाटरचं थोडा मॅश पण करते. छान भाजला मसाला. बघा तेल सुटले. मसाला चांगला परतून घेतला. चांगला मसाला भाजून घेतला. त्याच्यानंतर हे थोडं चिकन आपण एकत्र करून ठेवलं होतं मसाला दही लावून, ते चिकन घेते. ते चिकन मी थोडं थोडं करून त्यात सगळं चिकन ॲड करते. थोडं थोडं करून सगळं चिकन मी कुकरमध्ये एकत्र करते. चिकन चांगलं भाजून घेते. त्याच्यामध्ये एकत्र झालं. एकत्र करून आता चांगलं भाजून त्याच्यावरनं मी कुकरचं आता झाकण ठेवते. जरा चांगली वाफ बसू दे 2 मिनटं म्हणून. वाफ बसली. चिकन चांगलं वाफवलं. थोडं तेल पण चांगलं सुटले. थोडंसं पाणी ॲड करून थोडं मीठ टाकले त्याच्यामध्ये. परत कुकरच्या 2 शिट्ट्या काढल्या. 2 शिट्ट्या झाल्यावर त्याच्यामध्ये शेवगा टाकला आणि त्याच्यातून 1 शिट्टी काढली चांगले एकत्र करून. तर कोथिंबीर टाकली. मस्त असा चिकन शेवगा तयार आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.